पालकमंत्री म्हणून खात्री आहे की येत्या 1.5 वर्षामध्ये आपल्याच उपस्थितीमध्ये आपल्याच शुभ हस्ते या विमानतळाच्या पहिल्या फ्लाईटचा शुभारंभ होईल याची खात्री मी या ठिकाणी बाळगतो। आज ज्या पद्धतीनं गरिबांसाठी शेतकऱ्यांसाठी विमानाचा प्रवास हा स्वस्त असला पाहिजे ही भूमिका घेऊन आपण राज्यामध्ये काम करताय, त्याचाच भाग म्हणून आज या टर्मिनल बिल्डिंगचं भूमिपूजन आपण करतोय। आणि आपल्या स्वप्नातलं टर्मिनल बांधत असताना आपली जी इच्छा आहे की बांबूवर प्रक्रिया केलेलं फर्निचर या संपूर्ण टर्मिनल बिल्डिंग मध्ये असावं। मी आताच पांडे मॅडमशी चर्चा केली, साहेब आपल्या निर्देशाप्रमाणे ज्यावेळी या टर्मिनल बिल्डिंगच्या उद्घाटनाला आपण याल त्यावेळी इथलं सगळं फर्निचर हे बांबूनं तयार केलेलं फर्निचर या ठिकाणी असेल एवढाच शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो। रत्नागिरीच्या सौंदर्यामध्ये आणि रत्नागिरीच्या पर्यटनामध्ये भर टाकणारा आजचा कार्यक्रम आहे। या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला धन्यवाद देतो। आणि आपल्याला अपेक्षित असलेला विकास या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आम्ही करून दाखवू हा शब्द देतो आणि थांबतो आणि आपल्याला विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं। नवीन प्रवासी टर्मिनल इमारतीचं आज भूमिपूजन संपन्न होत आहे। या प्रसंगी पालकमंत्री उदय सामंतजी, आमदार शेखर निकमजी, रवींद्र फाटक, किरण सामंत आणि जी आपले संजय दराडे, जिल्हाधिकारी MD सिंग, JLPCO कीर्तिकुमार पुजारा, या आमच्या MD MID DC चे स्वाती पांडे, धनंजय कुलकर्णी, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय पदाधिकारी आणि उपस्थित या भागातले उद्योजक बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आज खरं म्हणजे रत्नागिरी विमानतळाचा नवीन टर्मिनल इमारत बांधकामाचा श्री गणेश झालेला आहे आणि खऱ्या अर्थानेच रत्नागिरी जिल्ह्याच्या पर्यटनाचं नवं दालन या ठिकाणी खुलं झाल्याशिवाय राहणार नाही, हा त्याचा श्री गणेश आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही। जगातील नामांकित देशांना टक्कर देऊ शकतात अशी येथील पर्यटन आपली स्थळं आहेत। आज पाहतोय आपण एवढे बीचेस आहेत या संपूर्ण कोकणामध्ये आणि निळक्षार पाणी आहे, निसर्ग आहे, सौंदर्य आहे, सगळं आहे आणि त्याला देखील आपण आता रस्त्याची कनेक्टिव्हिटी देण्याचा प्रयत्न करतोय की कोस्टल रोडच्या माध्यमातून किंबहुना आता जो रस्ता आहे मुंबई गोवा तो ठीक करण्याच्या माध्यमातून आणि दुसरी गोष्ट आता MSRDCच्या माध्यमातून आपण एक ग्रीनफील्ड रोड करतोय, ऍक्सेस कंट्रोल रोड। जसा मुंबई पुणे द्रुतगती मार्ग झाला तशा प्रकारचं कोकणात देखील आपण या ठिकाणी ती कनेक्टिव्हिटी देतोय। परंतु शेवटी या ठिकाणी आपण जर पाहिलं तर एअर कनेक्टिव्हिटी खूप महत्वाची आहे। आज परदेशी पर्यटकांना इकडे यायचं असेल, आपले निसर्ग पर्यटन स्थळांचा लाभ घ्यायचा असेल, आनंद लुटायचा असेल तर एअर कनेक्टिव्हिटी फार महत्वाची आहे। देशामध्ये राज्यामध्ये या सगळ्यात महत्वाच्या प्रगतीसाठी एअर कनेक्टिव्हिटी, रेल कनेक्टिव्हिटी, रोड कनेक्टिव्हिटी आणि वॉटर कनेक्टिव्हिटी या आपला 720 किलोमीटरचा समुद्र किनारा आहे आणि म्हणून आपल्याला एक वरदान लाभलेलं आहे। कोकण तर वरदानच आहे आपलं आणि म्हणून या ठिकाणी मागच्या वेळेस मी ठरल्याप्रमाणे 100 कोटी रुपये आपण सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी दिले आणि या टर्मिनलचं आज भूमिपूजन होत आहे, ही एक आनंदाची बाब खऱ्या अर्थाने आहे। आणि मग कनेक्टिव्हिटी वाढण्यावर याचा
फायदा होईल. आणि त्यासाठीच मी स्वाती पांडे मॅडमला नेहमी सांगत असतो की आपले जितके एअरपोर्ट आहेत या सर्व एअरपोर्टमध्ये आपली स्ट्रीप आहे ती पूर्ण असली पाहिजे, परिपूर्ण असली पाहिजे. आणि नाईट लँडिंग ची सुविधा सगळ्या ठिकाणी आपण केली पाहिजे. कधी कधी काय आपल्या इथून मग दुसऱ्या राज्यात पलीकडे जायला लागतं टेक ऑफ साठी रात्री उशिरा नाईट लँडिंग नसल्यामुळे. त्यामुळे नाईट लँडिंग सुविधा आपण जास्तीत जास्त लवकर आपण आपल्या इथे विमानतळांवर केलं तर नक्की फायदा होईल. त्यामध्ये तुम्हाला काही अडचणी आल्या तर सांगा, सरकार ते गांभीर्याने घेईल. मध्ये माझी आणि केंद्रीय आपले सिव्हिल एव्हिएशनचे मंत्री नायडू यांची चर्चा झाली आणि त्यांनी देखील मला सांगितलं की खूप मोठ्या प्रमाणावर आपण या ठिकाणी आपल्याला जे जे काही आवश्यक बाबी आहेत, नाईट लँडिंग असेल, फुल एअर स्ट्रीप असेल, आणखी काय असेल, आपण तालुका वाईज, माझी संकल्पना अशी आहे तालुका वाईज हेलिपॅड झालं पाहिजे. हेलिपॅड असेल तर आपल्याला कधी कुठलाही एअर ॲम्ब्युलन्स उतरवू शकतो, तिथल्या पेशंटला एअर ॲम्ब्युलन्सने लिफ्ट करून मोठ्या शहरामधल्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये नेऊ शकतो, त्यांचे जीव वाचू शकतात. प्रत्येक विषयाला ते उपयोगी ठरतील आणि ते देखील आपण या ठिकाणी केलं पाहिजे. जे एअरपोर्ट आपले आहेत ते एअरपोर्ट फुल क्षमतेने चालले पाहिजे, त्याची एअर स्ट्रीप फुल असली पाहिजे, नाईट लँडिंग असली पाहिजे. यावर आपण बिलकुल भर द्या, अशा प्रकारची सूचना मी या ठिकाणी करतो. अरे पर्यटनाला खूप इथं चालना आहे. आता इंडस्ट्री उद्योजक पण इकडे आहेत. आपण मागच्या कोका कोलाचं भूमिपूजन केलं होतं लोट्यावर आणि इथे देखील आपल्या MIDC मध्ये अनेक, आता मला वाटतं मागे माझ्याकडे ते अंबानी आले होते आणि त्यांनी म्हटलं होतं की 10,000 कोटीचं आपण डिफेन्सचे, बरोबर ना, डिफेन्स सेक्टर मधले जे काही पार्ट्स आहेत ते बनवण्यासाठी त्यांचा पण इंटरेस्ट आहे. असे अनेक लोक या ठिकाणी येत आहेत. कारण आता मी आपल्याला सांगतो की आपलं राज्य जे आहे इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेलं आहे. कारण आपल्याकडे ह्यूज पोटेन्शियल आहे फॉर इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट. आज आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, आज स्किल मॅनपॉवर आहे, जमीन आहे आणि एक चांगलं वातावरण जे उद्योजकांना लागतं ते आपल्याकडे आहे. म्हणून मी उद्योग मंत्र्यांना नेहमी सांगतो आपल्याकडे येणारा उद्योजक जो आहे ह्याच्यात खेळत आपल्याकडे आला पाहिजे, त्याचं स्वागत आपण केलं पाहिजे. मग सिंगल विंडो क्लिअरन्स असेल, कॅपिटल सबसिडी असेल, इतर ज्या काही सबसिडी, वीज, पाणी, हे जे काय आहे ते आपण दिलं पाहिजे. तर ग्रीन रेड कार्पेट आपल्या उद्योजकांना दिलं पाहिजे. मला आठवतोय 2 वर्षामध्ये आपण दावोस मध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये आम्ही उद्योग मंत्री पण होते माझ्यासोबत. आम्ही 5 लाख कोटीचे MOU साईन केले, 5 लाख कोटी रुपये, आणि त्यामध्ये जवळपास 70 ते 80% एक्झिक्युशन लेवलला ते प्रस्ताव आहेत. आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर एम्प्लॉयमेंट जनरेट होणार आहे, लोकांना काम मिळणार आहे, लोकांच्या हाताला काम मिळणार आहे. एक इंडस्ट्री आली की त्याच्यावर अनेक अलाइड इंडस्ट्रीज असतात, त्याच्यावर डिपेंड असणारे छोट्या मोठ्या इंडस्ट्री असतात, त्या माध्यमातून रोजगार मिळत असतो. आणि म्हणून आम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना देखील सुरू केली. याच्या मागे एवढंच आहे की त्यांच्या हाताला काम मिळेल, ते ट्रेंड होतील, अप्रेंटिसशिप इंटर्नशिप मिळेल आणि स्टायपंड जो आहे तो सरकार देईल. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये देशामध्ये हे आपलं पहिलं राज्य आहे की जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना 10,000 रुपयापर्यंत स्टायपंड देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. यामुळे उद्योग येतील, त्यांना ट्रेंड मॅनपॉवर मिळेल, स्किल मॅनपॉवर मिळेल आणि त्यांना देखील त्याचं बेनिफिट होईल. आणि म्हणून यासाठी जी काही देशाचे आपले आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचा $5 ट्रिलियन इकॉनॉमीचा जो गोल आहे, जो ड्रीम आहे, तो पूर्ण करायचा, अचीव करायचा असेल तर आपलं $1 ट्रिलियन जो गोल आहे तो आपण अचीव करत असताना उद्योग हा महत्वाचा भाग आहे त्याच्यामध्ये, आणि पर्यटन देखील महत्वाचा भाग आहे. आणि त्यामुळे हे दोन्ही भाग जे आहे, पर्यटन तर आपल्याकडे एवढं पोटेन्शियल आहे की पर्यटनाला खूप मोठी चालना देऊ शकतो. कोकणामध्येच आज आपण पाहिलं तर एवढे मोठ्या प्रमाणावर निसर्ग रम्य असे परिसर आहेत. आपल्याकडे समुद्रामध्ये किल्ले आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले, आणि हे सगळं जे आहे हे पर्यटनाला चालना देणं, हे आपल्या सरकारने त्याला प्राथमिकता दिलेली आहे. मंत्री आपले गिरीश महाजन यांची माझी चर्चा नेहमी होत असते आणि अतिशय चांगली पॉलिसी त्यांनी
या पर्यटन क्षेत्रात आणलेली आहे. शेवटी आपल्याकडे हे पर्यटक किंवा पर्यटन संबंधित जे उद्योजक येतील त्यांना आपण मोठ्या सुविधा दिल्या पाहिजे आणि सुविधा दिल्या, फॅसिलिटी असेल, म्हणजे चांगली कनेक्टिव्हिटी असेल, एअर कनेक्टिव्हिटी असेल, चांगलं जेवण असेल, आपल्या या भागातली जी खाद्य संस्कृती आहे कोकणातली, याच्यामुळे ते पर्यटक खुश झाल्याशिवाय राहणार नाहीत. आणि याच्यामध्ये एक असं पर्यटनाचं आपल्याला सर्किट तयार करायला पाहिजे. सर्किट तयार केलं तर निश्चितपणे या पर्यटन स्थळांचा लाभ सगळे लोक घेतील आणि मोठ्या प्रमाणावर. मगाशी आपण मला सांगितलं की बांबूची लागवड जी आहे, बांबू जे आहे दुर्लक्षित होता आणि आता मोदीजीने सांगितलं हे आता बांबू बास नाही घास आहे. म्हणजे आता ते झाडं कटिंग बिटिंग करायला परवानग्या वगैरे सगळ्या लागतात, बांबू त्याच्यामध्ये नाही आहे. आणि म्हणून बांबूची लागवड मोठ्या प्रमाणात व्हावी म्हणून आपण आज मनरेगा मधून MRGS मधून 7 लाख रुपये हेक्टरी अनुदान देतो शेतकऱ्यांना. आणि बांबूची लागवड झाली पाहिजे. बांबू ऑक्सिजन ज्यादा देतो. एक माणसाला जेवढं ऑक्सिजन लागतं त्यापेक्षा जास्तीचा ऑक्सिजन बांबू देतो. इतर झाडांपेक्षा 20% बांबू ऑक्सिजन ज्यादा देतो. कार्बन डायऑक्साईड ज्यादा शोषतो. आणि म्हणून बांबूचे फर्निचर असेल, मी पाहिलं बांबूचे अनेक 5 स्टार मध्ये फर्निचर आहेत, एअरपोर्टला फर्निचर आहेत. बांबूचे बाय प्रॉडक्ट खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. त्याचे टी शर्ट बनतात, शर्ट बनतात, टॉवेल बनतात. पाशा पटेलने आपल्या सगळ्यांना भेट दिलेलं घड्याळ पण बनतं. घड्याळ पाशा पटेलने एक घड्याळ तयार केलंय आणि बांबूपासून विविध वस्तू तयार होतात. आणि मग यामधून देखील रोजगार मोठ्या प्रमाणावर तयार होऊ शकतो. आणि म्हणून एक क्लस्टर, बांबूचं क्लस्टर करण्यासंदर्भात देखील बांबूचं आपल्याला माहित आहे. फक्त आपल्याला पहिलं वाटायचं की बांबूचा काय उपयोग आहे असं धरायचं, तसं नाहीये. बांबूचं उत्पन्न आणि बांबूचा उपयोग सगळीकडे आहे. बांबू राजकारणात तर लागतोच बांबू लागायला कुठं कुठं, पण वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी या बांबूमध्ये पाहिली आपण आणि खूप मोठ्या प्रमाणावर त्यातून फायदा होईल. आणि हे जे काही रत्नागिरी जिल्हा जे आहे टुरिस्ट डेस्टिनेशन झालं पाहिजे. रत्नागिरी जिल्हा हा टुरिस्ट डेस्टिनेशन झालं पाहिजे. यासाठी आपण प्रयत्न करा आणि नवीन प्रवासी टर्मिनल हे त्या टुरिस्ट डेस्टिनेशन साठी एक माध्यम ठरेल, उपयुक्त ठरेल असा विश्वास व्यक्त करतो. पालकमंत्री महोदयांचं अभिनंदन करतो. त्यांनी रत्नागिरीमध्ये अनेक, जेव्हा मी मुख्यमंत्री नव्हतो तेव्हा पण या जिल्ह्यामध्ये अनेक विकासाची कामं नगर विकास इतर विभागाच्या माध्यमातून आणलेली आहे. आणि मग इथे खूप पोटेन्शियल आहे. पोटेन्शियलचा वापर झाला पाहिजे तरच खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणावर मासेमारी लोक करतात. मासेमारीमधून देखील खूप पैसे आहे. फॉरेन आपल्याला जी करन्सी मिळते ती मासेमारीतून मिळते. त्यांना देखील आपण आपल्या योजनेमधून, केंद्र सरकारच्या योजनेत, राज्य सरकारच्या योजनेमधून मच्छीमारीला देखील मोठं आपण प्रावधान हे केलेलं आहे, तरतूद केलेली आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त हे सगळे उद्योग जे आहेत या उद्योगाला चालना द्यायची असेल तर मोठ्या प्रमाणावर आपल्याला कनेक्टिव्हिटी आवश्यक आहे. आणि म्हणून ही कनेक्टिव्हिटी आज सुरू होते, त्या भूमिपूजन होते. म्हणून मी शुभेच्छा देतो. MADCच्या आपल्या स्वाती पांडे यांना पुन्हा एकदा सांगतो की आपले जे एअरपोर्ट आहे हे एअरपोर्ट जे कोणाचे असू दे, आपल्या राज्यातले एअरपोर्ट चांगले झाले पाहिजे. त्याला फुल स्ट्रीप असले पाहिजे. कुठलंही विमान त्याच्यावर उतरता आलं पाहिजे आणि नाईट लँडिंग झालं पाहिजे. तर खऱ्या अर्थाने परदेशी पर्यटक येतील. आणि पर्यटनाला हेलिकॉप्टर सेवा तशी इतर राज्यात आपण वैष्णोदेवी किंवा इतर ठिकाणी हेलिकॉप्टर सेवा ठेवतो, म्हणजे पॅसेंजर घेऊन जाते, सोडते. अशा प्रकारचं एक टुरिस्ट सर्किट तयार केलं तर नक्की याचा फायदा आमच्या कोकणातल्या लोकांना होईल. आणि इथला जो कोकणातला तरुण आहे त्याला इथलं आई वडिलांची सेवा करून इथंच आपल्या गावामध्ये रोजीरोटी मिळाली पाहिजे. तो नोकरीसाठी इतर शहरात त्याला जावं लागू नये अशा प्रकारचा प्रकल्प आपण राबवला पाहिजे. सरकारचं तर हेच काम आहे की सरकारने रोजगारामध्ये तो स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी आपण ते काम केलं पाहिजे. कारण बाळासाहेब सांगायचे, रोजगार नोकरी मागण्यापेक्षा नोकरी देणारे हात तयार करा. आणि ते हात तयार करण्याचं काम आपल्या सरकारने करावं. आपण करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बहुमूल्य मार्गदर्शनाबद्दल खूप खूप धन्यवाद माननीय मुख्यमंत्री महोदय. मुख्यमंत्री महोदय आणि अन्य मान्यवरांना मी रत्नागिरी विमानतळ नवीन टर्मिनल इमारतीचं भूमिपूजन आणि कोनशिलेचं अनावरण करावं अशी विनंती करते. आपण खरोखरच भाग्यवान आहोत. रत्नागिरी विमानतळ नवीन टर्मिनल इमारतीच्या भूमिपूजन आणि कोनशिला अनावरण समारंभासाठी आपण उपस्थित आहोत. आपल्या कोकणवासियांच्या मनामनातली विमान प्रवासाची इच्छा लवकरच मूर्त स्वरूपात येणार आहे. त्याचाच भूमिपूजन सोहळा आज संपन्न होतोय. आपण या सर्वाचे साक्षीदार आहोत ही अभिमानाची गोष्ट आहे. प्रत्यक्ष वास्तू निर्मितीपूर्वी भारतीय संस्कृतीनुसार आपली मातृभूमी असलेल्या या भूमीचं वेदमंत्रांच्या मंगलघोषात विधिवत पूजन केलं जातंय. हीच मातृभूमी आपल्या सर्वांच्या सर्व सुख, इच्छा, आकांक्षा परिपूर्ण करत असते. मातृभूमी प्रति कृतज्ञता भाव आपण व्यक्त करतोय. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी असा महिमा या भारत भूमीचा आहे. भूमिपूजन सोहळा मान्यवरांच्या हस्ते संपन्न होतोय. या क्षणाचे आपण साक्षीदार आहोत. सरकारची उडान अर्थात उडे देश का आम नागरिक ही संकल्पना प्रत्यक्षात साकार होते आणि आपण सर्वजण रस्ते, रेल्वे या वाहतुकीच्या साधनांसोबतच हवाई सेवेचाही लाभ घेणार आहोत. माननीय नामदार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते कोनशिलेचं अनावरण होतंय. खरोखरच हा आपल्या दृष्टीनं अतिशय भाग्याचा आणि आनंदाचा क्षण आहे. सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावं असा रत्नागिरीच्या इतिहासातला हा अतिशय मंगल असा प्रसंग आहे. धन्यवाद माननीय मुख्यमंत्री.
स्वाभिमानाची ओला जीवन जटे खेळती खेळ जीव घेणी दारिद्र्याच्या उन्हात शिवला इथला त्यागा मारी दिला देश गौरवासाठी जिला दिल्ली देवी धन्यवाद धन्यवाद. यानंतर माननीय नामदार उदय सामंत साहेब यांना मी विनंती करते, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आजच्या कार्यक्रमाला ज्यांची प्रमुख उपस्थिती लाभली, माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचं स्वागत त्यांनी करावं. त्याचप्रमाणे तंत्र शिक्षण संचालनालयाचे सहसंचालक डॉक्टर प्रमोद नाईक सर यांना विनंती आहे, त्यांनी नामदार उदय सामंत साहेब यांचं स्वागत करावं. उपस्थित सर्वांचं शब्द सुमनानं मी स्वागत करते कार्यक्रमाच्या ठिकाणी. यानंतर आपण यानंतर मी आमंत्रित करते तंत्र शिक्षण संचालन. त्याचप्रमाणे या कार्यक्रमात आणि ही इमारत जी वास्तू आणि हे अभियांत्रिकी महाविद्यालय ज्यांच्या पुढाकाराने या रत्नागिरी शहरामध्ये तयार झालेलं आहे, असे आमचे आदरणीय श्री उदयजी सामंत सर, माननीय मंत्री उद्योग, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री रत्नागिरी व रायगड जिल्हा, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, सर्व मान्य लोकप्रतिनिधी, माननीय श्री किरण सामंत सर, त्याचप्रमाणे इथे उपस्थित सर्व मान्य जिल्हाधिकारी, मान्य पोलीस अधीक्षक, त्याचप्रमाणे PWD चे सर्व अधिकारी, सर्व हे इमारत ज्यांनी उभी केली त्या इमारतीचे सर्व कंत्राटदार, त्याचप्रमाणे इथे सर्व उपस्थित शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय याचे प्राचार्य, सर्व शिक्षक वृंद, सर्व विद्यार्थी वर्ग आणि सर्व उपस्थित माझे पत्रकार मित्र आणि सर्व पालक आणि विद्यार्थ्यांना, आज मला इथे सांगताना आनंद होतो आहे की ही जी वास्तू उभी झालेली आहे हे महाराष्ट्र राज्याचं मध्ये असं पहिलं अभियांत्रिकी महाविद्यालय आहे की ज्याची इमारत ही अवघ्या 2 वर्षामध्ये तयार झाली आणि त्याचं लोकार्पण पण आज सादर होत आहे. मला इथे सांगताना आनंद होतो की याचा भूमिपूजन समारंभ सुद्धा मान्य मुख्यमंत्री महोदयांनीच इथे केला होता आणि त्याचं उद्घाटन सुद्धा आज त्यांच्याच हस्ते होत आहे. हे सुद्धा एक अत्यंत अभिमानाची आणि अत्यंत चांगली बाब आहे. या रत्नागिरी जिल्ह्यामधील आणि या भागातल्या लोकांना चांगल्या तऱ्हेचं दर्जेदार शिक्षण मिळावं, कमी पैशामध्ये शिक्षण मिळावं आणि ही भावना ठेवून हे एक अभियांत्रिकी महाविद्यालय ज्याच्यामध्ये अत्यंत चांगल्या ब्रांचेस, इनोव्हेटिव्ह ब्रांचेस आणल्या. माननीय पालकमंत्री जे आहेत उदय सामंत सर, त्यांनी अत्यंत चांगल्या जसं AIDS आहे, या क्षेत्रामध्ये लागणारे उद्योगांसाठी लागणारं सिव्हिल आणि इन्फ्रास्ट्रक्चर इंजिनिअरिंग झालं, त्याचप्रमाणे फूड टेक्नॉलॉजी रिलेटेड झालं, असे नाविन्यपूर्ण अभ्यासक्रमाने हे जे अभियांत्रिकी महाविद्यालय आहे सुरू झालेलं आहे आणि याच्यासाठी लागणारा सर्व निधी, सर्व इन्फ्रास्ट्रक्चर हे राज्य शासनाकडून अत्यंत अल्प वेळामध्ये उपलब्ध करून दिला आणि त्याच्यामुळे ही बॅच फायनल इयरला जाण्यापूर्वीच ही अभियांत्रिकी महाविद्यालयाची इमारत सुद्धा एक चांगल्या तऱ्हेनं सुरू झालेली आहे. निश्चितच याचा सर्व विद्यार्थ्यांना या भागातला फायदा मिळेल आणि हे अभियांत्रिकी महाविद्यालयाची इमारत आणि त्याचं कन्स्ट्रक्शन आणि त्याची जे लुक आहे ते महाराष्ट्रात प्रथम दर्जाचं असं एक लुक आहे. IIMच्या धर्तीचं हे लुक आहे. IITच्या इमारती अशा प्रकारच्या असतात, त्या धर्तीची ही इमारत बांधली गेलेली आहे. त्यासाठी सर्वांनी ही इमारत सुरू करायला जो हातभार लावलेला आहे त्याच्याबद्दल मी सर्वांचं तंत्रशिक्षण संचालनातर्फे आभार व्यक्त करतो आणि आज जास्त वेळ न घेता मी माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. सरांनी सांगितल्याप्रमाणे ग्रीन बिल्डिंग या संकल्पनेवर आधारलेली अशी ही इमारत. यानंतर माननीय शेखर निकम साहेबांना मी विनंती करते त्यांनी मनोगत व्यक्त करा. आजच्या आपल्या लोकनेते शामराव पेजे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय रत्नागिरी या इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले, खरं म्हटलं तर महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व, सर्वसामान्य जनतेचा नेता, सर्वांना आपला आपलासा वाटणारा असा एक कार्यकर्ताच, परंतु आपल्या सर्वांचा नेता आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शैक्षणिक दालना अन्य सर्वार्थाने खुली करणारे, मग मेडिकल कॉलेज असेल, आयुर्वेदिक कॉलेज असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, फिशरीज कॉलेज असते, या क्षेत्राबरोबर अन्य क्रीडा कला या सर्व क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने काम करणारे आमचे लाडके पालकमंत्री उदयजी सामंत साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच आदरणीय मान्यवर, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले माझे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व प्रतिष्ठित नागरिक, या परिसरातील या जिल्ह्यातील स्वर्गीय शामराव पेजे साहेबांना मानणारे सर्वसामान्य आपण सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, मी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना मनापासून त्यांचे ऋण आणि कृतज्ञता व्यक्त करेन की आमची नेहमीच मागणी असते की स्वर्गीय शामरावजी पेजे साहेबांचं स्मारक व्हावं. हे स्मारक देखील झालेलं आहे आणि महामंडळ देखील झाले, परंतु आज खऱ्या अर्थाने आम्हाला आनंदाचा क्षण आहे की खऱ्या अर्थाने एक जिवंत चालतं बोलतं स्मारक आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आज रत्नागिरीमध्ये उभं होत. त्यामुळे इथून पुढच्या काळात देखील स्वर्गीय शामराव पेजे रत्नागिरीचं एक भूषण होतं आणि या भूषणाच्या नावाने अनेक योजना ज्या चालू आहेत त्याला देखील गती देण्याचं काम साहेब आपल्याला करावं लागेल. या शामराव पेजे महामंडळाला अतिशय उत्तम पद्धतीचं चालवण्यासाठी जे जे सहकार्य आपण करताय, याही पुढे ते सहकार्य आपण निश्चितपणे कराल हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. मी फार वेळ आपला घेत नाही, परंतु उदयजी सामंतना देखील मनपूर्वक तुमच्या सगळ्यांच्या वतीने धन्यवाद देत की ज्या बिल्डिंगचं भूमिपूजन 1 वर्षापूर्वी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं आणि तो त्याच कालावधीत 1 वर्षाच्या कालावधीत आज उद्घाटन देखील होतंय, असं काही निवडक योग असतील मला वाटतं त्यातला हे काम केलेलं. इमारत अतिशय उत्तम आहे, स्टाफ देखील खूप चांगल्या पद्धतीने तिथे शिकवतं. तुमची आमची मुलांची जबाबदारी आहे की इथून पुढच्या काळात आपण ही स्किल्स डेव्हलप करणं, नुसतं डिग्री घेऊन चालणार नाही तर तुमच्या अंगात कौशल्य सर्वार्थाने असणं गरजेचं आहे. कुठेही गेलात ते ताट मानेने राहून आपलं आयुष्य जगता येईल या पद्धतीचं शिक्षण तुम्ही सर्वार्थाने घ्यावं ही विद्यार्थ्यांना विनंती करतो. आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना पुन्हा एकदा धन्यवाद देत की लाडकी बहीण आपण केलीत, खूप मोठी योजना आहे, परंतु मी शिक्षण क्षेत्रात काम करत असताना आपल्याला यासाठी तुमचे ऋण व्यक्त करेन की इथं बसले असलेल्या सर्व महिला मुलींचं शिक्षण आणि ते पण व्यावसायिक शिक्षण तुम्ही पूर्णपणे मोफत करण्याची जबाबदारी स्वीकारलीत ही आमच्या अर्थाने अर्थात महत्वाची. मग मेडिकलला जायचं असेल 10 लाख फी असेल ती शासन भरणार आहे. पॉलिटेक्निक, ITI, फार्मसी, डिग्री फार्मसी, बायोटेक्निक, फूड टेक्नॉलॉजी, ऍग्रिकल्चर असेल की अन्य व्यावसायिक कोर्स असेल, या सगळ्यामध्ये खूप मोठी संधी मुलींना या निमित्ताने मिळणार आहे. मला वाटतं पुढच्या टप्प्यात मुलांचंही शिक्षण मोफत झालं तर अतिशय चांगलं काम होईल आमच्या सर्व मुलांना त्या बाबतीतली संधी. साहेब, दुसऱ्या एका गोष्टीसाठी तुम्हाला विशेष धन्यवाद किंवा सगळ्यांच्या वतीने ऋण व्यक्त करीत. आपण 1.5 लाखाची जी मेडिकलची सुविधा होती ती 5 लाखापर्यंत केलीत, ही आमच्यासाठी खूप मोठी सोय. कालच एक पांढऱ्या रेशन कार्डचं बायपास केलं, 4.5 लाख रुपये बिल होतं, द्यायचं कुठून हा कुटुंबासमोर प्रश्न होता, पण या स्कीम मध्ये त्याचं मोफत ऑपरेशन झालं. ह्या स्कीम्स आपल्या खूप महत्वाच्या आहेत, आपण त्या सांगणारच आहात. मी आपल्या सर्वांचा जास्त वेळ न घेता पुन्हा एकदा समस्त रत्नागिरकरांच्या वतीने आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देतो, आपले ऋण व्यक्त करतो, आपल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. आणि हे सगळं करत असताना उदयजी सामंत साहेबांचा खूप मोठं योगदान या शिक्षण क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये आम्हाला साहेब लाभतं. माझी या निमित्ताने एवढीच मागणी आहे की इथून पुढच्या काळात आम्हाला PG इन्स्टिट्यूट तेवढ्याच ताकदीने व्हाव्यात. MPSC, UPSC स्पर्धा परीक्षेची सेंटर तालुक्यात व्हावी.
जेणेकरून आमच्या इथला ग्रामीण भागातली मुलं देखील आज रत्नागिरीतले पंढरे असेल, परवा शिंदे असेल, ही UPSC FPSC स्पर्धेमध्ये अनेक विद्यार्थी आज रत्नागिरी जिल्ह्यातले जातात. त्यासाठी आपण निश्चितपणे आम्हाला सहकार्य कराल असं सांगतो आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि या कॉलेजला देखील मनपूर्वक शुभेच्छा देतो. कारण अजून एक राहून गेलं. आपल्याला माहिती आहे डिग्री होल्डरला 10,000चा स्टायपेंड मिळणार आहे, 8,000 रुपयाचा डिप्लोमा होल्डरला मिळणार आहे आणि 6,000चा त्याच्या खालच्या मुलांना मिळणार आहे. माझी अशी अपेक्षा आहे की हा मिळणारा स्टायपेंड 1 वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या इथला प्रत्येक मुलगा आपल्या पायावर उभा राहील आणि त्या योजनेचा लाभ तुम्हाला खऱ्या अर्थाने मिळू शकेल. पुन्हा एकदा मुख्यमंत्री महोदय आणि पालकमंत्री साहेबांचं आभार मानतो, ऋण व्यक्त करतो, कृतज्ञता व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. धन्यवाद सर. यानंतर रत्नागिरीचे पालकमंत्री, सर्वार्थाने हे पालकत्व स्वीकारणारे माननीय आमदार उदय सामंत साहेब यांना मी मनोगताकरता आमंत्रित करते. रत्नागिरीच्या शैक्षणिक क्षेत्रासाठी ऐतिहासिक अशा कार्यक्रमाला या व्यासपीठावर उपस्थित असलेले राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले विधिमंडळातील माझे सहकारी शेखरजी निकम साहेब, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, मोठ्या संख्येने उपस्थित शिक्षक वर्ग, विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, आज रत्नागिरीकरांच्या दृष्टीनं आणि कोकणाच्या दृष्टीनं हा शिक्षण क्षेत्रातला ऐतिहासिक दिवस आहे. आणि मी माझं भाग्य समजतो की ज्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या वास्तूचं भूमिपूजन झालं, त्याच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या वास्तूचं उद्घाटन होत आहे. ही महाराष्ट्रातली पहिली घटना आहे आणि याचं सर्व श्रेय व्यासपीठावरील राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनाच जातं. याचं कारण असं आहे की मी राज्याचा उच्च व तंत्र शिक्षण मंत्री होतो आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री झाल्यानंतर मी एक स्वप्न बघितलं होतं की या रत्नागिरी जिल्ह्याला, रत्नागिरी शहराला एज्युकेशनल हब बनवावं. ज्यावेळी रत्नागिरी शहर एज्युकेशनल हब होईल अशा पद्धतीची मी घोषणा केली होती, त्यावेळी माझ्यावर अनेकांनी टीका केली होती, अनेकांनी माझी बदनामी केली होती. परंतु 2.5 वर्षामध्ये मागच्या हे लक्षात आलं की जी बदनामी केलेली होती, जी टीका केलेली होती, खरी होती. कारण मी फक्त सांगितलं होतं की मी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री आहे आणि मला एज्युकेशनल हब बनवायचा आहे. पण उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री मी उद्योग मंत्री झालो. एकनाथ शिंदे साहेबांनी मला या जिल्ह्याचं पालकमंत्री केलं आणि जे रत्नागिरी जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांचं स्वप्न होतं एज्युकेशन हबचं, ते खऱ्या अर्थानं पूर्ण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलं, हे मला आवर्जून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. मला आठवतं राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे साहेब पहिल्यांदा आम्हाला आमदारांना ज्यावेळी भेटले, सकाळी 7ची वेळ होती आणि साहेबांनी मला सांगितलं की तुझ्या मतदारसंघामध्ये, तुझ्या जिल्ह्यामध्ये तुला काय पाहिजे हे मला जर सांगितलंस तर मला ते 15 मिनिटांमध्ये मंजूर करायचं आहे. कदाचित साहेब तो प्रसंग विसरले असतील, पण त्या बैठकीमध्ये मी साहेबांना सांगितलं, साहेब मला रत्नागिरी एज्युकेशन हब करायचं आहे, मला मेडिकल कॉलेज मंजूर करून द्या आणि मला इंजिनिअरिंग कॉलेज जे मंजूर झालंय त्याला पहिल्या टप्प्याचे 80 कोटी रुपये जर दिलेत तर माझा जो विद्यार्थी, शेतकऱ्यांचा मुलगा परराज्यामध्ये जातो, परजिल्ह्यामध्ये जातो आणि शिक्षण घेतो, तो शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये आणि शासकीय अभियांत्रिकी कॉलेजमध्ये शिक्षण घेईल अशा पद्धतीची विनंती केली. आणि गतिमान सरकार काय असतं हे विद्यार्थ्यांना देखील कळलं पाहिजे. सकाळी 7 वाजता दोन्ही प्रधान सचिवांना फोन गेले आणि मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की पुढच्या कॅबिनेटला ही दोन्ही कॉलेज मला मंजूर करायची आहेत, दोन्ही कॉलेजला मला पैसे मंजूर करून द्यायचे आहेत. आणि अद्भुत आश्चर्य आहे की या 2 वर्षानंतर ही दोन्ही कॉलेज 500 कोटी रुपये खर्च करून वैद्यकीय महाविद्यालय आणि 250 कोटी रुपये खर्च करून इंजिनिअरिंग कॉलेज हे रत्नागिरीमध्ये झालंय. आणि खऱ्या अर्थानं या रत्नागिरीला एज्युकेशन हब बनवण्याचं काम राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलं. त्याबद्दल रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं मी त्याला मनापासून धन्यवाद देतो. या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून धन्यवाद देतो, या तालुक्याचा आमदार म्हणून देखील धन्यवाद देतो. आज या कार्यक्रमाला येत असताना साहेबांनी मला सांगितलं, अरे 1.25 वर्षापूर्वी याच मैदानामध्ये आपण कार्यक्रम घेतला होता. मी मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं की हेच ते ठिकाण आहे जिथं स्किल सेंटरचं आपण उद्घाटन केलं आणि या इंजिनिअरिंग कॉलेजच्या इमारतीची मुहूर्तमेढ रोवली. मला विशेषतः रत्नागिरीतल्याच
इंजिनियर झालेल्या निर्माण ग्रुपच्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना, मित्रांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की जे याच पॉलिटेक्निक मध्ये शिकले, जे याच रत्नागिरीच्या मातीमध्ये शिकले, त्यांनी निर्माण नावाचा एक ग्रुप निर्माण केला आणि आज महाराष्ट्रातली सगळ्यात जलद इमारत बांधण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते माझ्या रत्नागिरीतल्या निर्माण ग्रुपनं केलं. त्याबद्दल मला देखील निर्माण ग्रुपच्या सगळ्या तरुण सहकाऱ्यांना धन्यवाद दिले पाहिजे. साहेब, शेखर निकम सरांनी आज आपल्याला सांगितलं की आपण विविध योजना या ठिकाणी सुरू केल्यात, युवकांसाठी सुरू केल्यात, महिला भगिनींसाठी सुरू केल्यात, वरिष्ठांसाठी सुरू केल्यात आणि एवढ्यावरच तुम्ही थांबला नाही. आज देशातलं पहिलं सागरी महाविद्यापीठ जर कुठं होत असेल तर ते आपल्या रत्नागिरीमध्ये होत आहे. त्याला देखील मंजुरी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी, देवेंद्रजींनी आणि अजितदादांनी दिली. मला असं वाटतं की देशाच्या पातळीवर ज्या पद्धतीने आम्ही इंजिनिअरिंग उभं केलं त्याच्या 1000 पटीनं चांगलं सागरी विद्यापीठ उभं करू, हा देखील शब्द या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना देतो. आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना माहिती असेल की महाराष्ट्रामध्ये लॉचं असं एक इन्स्टिट्यूट आहे. आज पाटणे साहेब तुम्ही व्यासपीठावर आहात, अनेक ज्येष्ठ वकील रत्नागिरीतले व्यासपीठावर आहेत. तुमची देखील जी कोल्हापूरची मागणी आहे ती देखील साहेबांनी कशा पद्धतीनं मान्य केली हे आपल्याला देखील व्यासपीठावर कळलेलं आहे. परंतु हे मुंबईचं लॉ कॉलेज जे आहे हे देशातलं नंबर 1 लॉ कॉलेज आहे आणि साहेब माझं स्वप्न होतं ते आपण पूर्ण केलं. यातलं दुसरं शासकीय विधी महाविद्यालय रत्नागिरीमध्ये जर झालं तर आमचा सगळा कॉलेजचा कोरम पूर्ण होणार होता. 15 दिवसापूर्वी त्या देखील शासकीय विधी महाविद्यालयाला एकनाथ शिंदे साहेबांनी 1 मिनिटामध्ये मंजुरी दिली. ते देखील पुढच्या वर्षीपासून आपल्या रत्नागिरीमध्ये सुरू होत आहे. एज्युकेशन सेक्टरमध्ये मी देखील खात्याचा मंत्री होतो. मी जर एकनाथ शिंदे साहेबांना सांगितलं असतं की मला प्रायव्हेट कॉलेज सुरू करायचं आहे तर साहेबांनी त्याला देखील मंजुरी दिली असती. परंतु त्यांनी देखील स्पष्ट सूचना दिलेल्या होत्या की जे काय करायचंय ते शेतकऱ्यांच्या मुलांसाठी करायचंय, जे काय करायचंय ते गरिबांच्या मुलांसाठी करायचंय. श्रीमंतांच्या मुलांसाठी सगळंच आपण करतो, पण गरिबांची मुलं ही शासकीय महाविद्यालयातच शिकतात. म्हणून जे काही शासकीय महाविद्यालय तू मागशील ते मुख्यमंत्री म्हणून मी द्यायला तयार आहे, परंतु प्रायव्हेट कॉलेज काढण्याचं धाडस कोणी करू नये. आणि तो तंतोतंत आदेश माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना पाळला आणि आज रत्नागिरीमध्ये नर्सिंग कॉलेज पासून मरीन इंजिनिअरिंग कॉलेज पर्यंत साहेब सगळी कॉलेज करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. त्याचं पूर्ण श्रेय राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आपल्याला काम जर कोणी केलं असेल तर लोकनेते शामराव पेजे साहेबांनी केलं. आणि साहेब त्याबद्दल देखील कुणबी समाजाच्या वतीनं आणि तमाम रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं मी आपल्याला धन्यवाद देतो की ज्यावेळी कॅबिनेटमध्ये हा विषय झाला त्यावेळी एकाच सेकंदात लोकनेते शामराव पेजे अभियांत्रिकी कॉलेज रत्नागिरी हे नाव आपण नुसतं मंजूर केलं नाही तर त्याला केंद्र सरकारची मंजूर आणली. आणि आज जर आपण ऍपवर गेला, आज जर आपण गुगलवर गेला आणि रत्नागिरीचं इंजिनिअरिंग कॉलेज टाकलं तर त्याचं नाव लोकनेते शामराव पेजे अभियांत्रिकी कॉलेज असं येतं. ही खरोखरच रत्नागिरी जिल्ह्याच्या दृष्टीनं आणि कुणबी बांधवांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाची बाब आहे आणि त्याच्यामध्ये देखील साहेब आपण सहकार्य केलं त्याबद्दल देखील मनापासून मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि जाता जाता शेखर सरांनी जो उल्लेख केला तो पुन्हा एकदा उल्लेख या ठिकाणी करतो. विद्यार्थ्यांनी देखील प्रचंड पद्धतीनं टाळ्या वाजवल्या की विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक फीच्या बाबतीमध्ये. पण मी विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना एक विनंती करतो, जरी माझ्यापेक्षा वयानं तुम्ही लहान असला तरी आजपर्यंत देशाचं असं सरकार कुठचंही निर्माण झालं नाही की विद्यार्थ्यांना 12वी शिकल्यानंतर त्याला 6,000 रुपये मिळतात, डिप्लोमा झाल्यानंतर 8,000 रुपये मिळतात आणि पदवी मिळाल्यानंतर 10,000 रुपये मिळतात. अशा पद्धतीनं निर्णय घेणारं देशातलं पहिलं सरकार जर कुठचं असेल तर ते महायुतीचं महाराष्ट्रातलं सरकार आहे. आणि म्हणून या सगळ्या योजनांमध्ये आपण सगळ्यांनी सामील झालं पाहिजे. साहेब मला सांगताना मनापासूनचा आनंद आहे. आपण ही योजना महाराष्ट्राला दिली, आमच्या जिल्ह्याच्या प्रशासनाला अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं आणि 3 दिवसापूर्वी आम्ही 223 लोकांना याचं पत्र दिलं. आज तुमच्या उपस्थितीमध्ये आम्ही 619 लोकांना पत्र देतोय युवा कार्यशाळेचं. साहेब याच्यामधनं गरीब कुटुंबातली जी मुलं आहेत ज्याला नोकरीसाठी संघर्ष करावा लागतो तो संघर्ष तुमच्या नेतृत्वाखाली संपवण्यामध्ये आम्ही सगळे यशस्वी झालो. त्याबद्दल मनापासून मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि पाटणे साहेब आपण या व्यासपीठावर आहात. काल मी तुम्हाला येऊन सांगितलं होतं की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री ज्यावेळी व्यासपीठावर होतील तर मुख्यमंत्री तुम्हाला भेटायला कुठचे आडेवेडे घेणार नाहीत. मुख्यमंत्री तुमच्याशी चर्चा करतील. मुख्यमंत्री महोदय कोल्हापूरच्या बाबतीमध्ये निर्णय घेतील. आणि आज त्यांनी तुम्हाला सांगितलं की जो शब्द त्यांनी टेलिफोनवरनं तुम्हाला दिला होता, मोबाईलवरनं त्याला दिला होता, तो देखील त्यांनी 15 ऑगस्टला मुख्य न्यायाधीशांशी बोलून पूर्ण करण्याचा प्रयत्न केला.
अशा पद्धतीचं महाराष्ट्राचं नेतृत्व हे टिकवणं आणि जोपासणं पाटणे साहेब आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की ज्या पद्धतीनं गतिमान सरकार या महाराष्ट्रामध्ये येत आहे, गतिमान सरकारच्या माध्यमातून साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, प्रामाणिकपणाने या महाराष्ट्राची सेवा करतायत, प्रत्येक घटकासाठी काम करतायत. त्यांच्या कामाचं मोल देखील आपण सगळ्यांनी त्यांना आशीर्वाद देऊन सहकार्य देऊन केलं पाहिजे. आणि मनोगत संपवत असताना एकच फक्त किस्सा सांगतो आणि माझं मनोगत संपवतो. मी रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. साहेबांच्या आशीर्वादाने मी रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. मी मगाशी भाषणाची सुरुवात करत असताना आमच्या राज्याचे मुख्यमंत्री संवेदनशील मुख्यमंत्री असा उल्लेख केला. आपल्याला इरसालवाडीची घटना माहिती असेल, ज्या घटनेमध्ये दरड कोसळून अनेकांना मृत्यूला सामोरं जावं लागलं. मी रात्री 12 वाजल्यापासून त्या ठिकाणी होतो. मला मुख्यमंत्री महोदयांचा पहाटे 5 वाजता फोन आला. मी मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं की जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी इथे उपस्थित आहे, ज्या काय घटना घडतील त्याची तंतोतंत माहिती मी पालकमंत्री म्हणून मी तुम्हाला देईन. तुम्हाला याची आवश्यकता नाही. तुम्ही रोज 4-4:30 वाजता झोपता, आता तुम्ही विश्रांती घ्या. मी 2 तासानंतर तुम्हाला फोन करतो. आपल्याला आश्चर्य वाटेल, नवी मुंबई सिपिनचा मला 1 तासानंतर फोन आला आणि मला त्यांनी सांगितलं की राज्याचे मुख्यमंत्री इरसालवाडीमध्ये पुढच्या 15 मिनिटांमध्ये पोहोचतायत. साहेब इरसालवाडीला आले. इरसालवाडीला मी साक्षीदार आहे. सकाळी 7 वाजल्यापासून 11:30 वाजेपर्यंत या व्यक्तीनं खुर्ची देखील बघितलेली नव्हती, खुर्चीवर देखील बसलेले नव्हते. आणि 11:30 वाजता अचानक त्यांनी मला सांगितलं की मी मुंबईला निघालो आणि मुंबईला जायला म्हणून निघाले. आणि 15 मिनिटांना परत मला फोन आला की कुठं जिथं असशील तिथनं खालापूर पोलीस स्टेशनला पोहोच. मी खालापूर पोलीस स्टेशनला पोहोचल्यानंतर आज माझ्या अंगावर काटा येतोय. मुख्यमंत्री महोदय आपले आश्वस्त होते. मला म्हणाले सगळ्यांना घेऊन तू चहाला जा, सगळ्यांना घेऊन तू ब्रेकफास्टला जा. त्या हॉटेलचं नाव देखील मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की कुठच्या हॉटेलला जाऊन सगळ्यांना घेऊन चहाला जाऊ सांगितलं. त्या हॉटेलचं नाव देखील मला माहिती आहे. आमच्याच एका सहकार्याचं ते हॉटेल होतं. पण मी साहेबांना विचारलं की साहेब मी चहाला जाऊन तुम्ही काय करणार आहे. साहेबांनी जे मला सांगितलं आणि त्याच्यातनं कृतीतनं घडवलं ते महाराष्ट्राच्या आजपर्यंतच्या कुठच्या मुख्यमंत्र्यांनी केलं नव्हतं. साहेबांनी मला सांगितलं की 11:30 वाजता मी तुला सांगितलं की मी मुंबईला जातो, पण मी अस्वस्थ होतो मनातनं की ज्या घरावर दरड पडलेली आहे, दरड पडून लहान लहान मुलं त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेली आहेत, त्यांचा आक्रोश तिकडे चालू आहे. 5 किलोमीटरवरचा तो कडा आहे. तो कडा मी काही झालं तरी मी चढून जाणार आहे. तिथं मी लोकांना जाऊन भेटणार आहे. त्यांच्या सुखदुःखामध्ये दुःखच होतं, त्या दुःखावर पांगून घालण्याचं मी काम करणार आहे. मी साहेबांना सांगितलं हे फार मोठं धाडस आहे. आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात. 13 कोटी जनता आपल्याकडे अपेक्षेने बघते. त्याच्यामुळे तुम्ही हा 5 किलोमीटरचा कडा चढून जाणं हे माझ्या दृष्टीनं अयोग्य आहे. मी लहान तोंडी मोठा घास घेतोय. साहेब तुम्ही जाऊ नका अशा पद्धतीची मी विनंती केली. मला म्हणले ठीक आहे, मी पोलीस स्टेशनला बसून सगळा रिव्ह्यू घेतो, तुम्ही सगळ्यांनी चहाला जाऊ द्या. आणि 15 मिनिटानंतर पोलिसांचा मला फोन आला. आम्ही सगळे त्यांना अडवत होतो म्हणून ते पोलिसांच्या गाडीमध्ये बसले, त्या ठिकाणी गेले आणि स्वतःची तब्येत बरी नसताना देखील 5 किलोमीटरचा कडा कोणी चढू शकत नाही ते आपले मुख्यमंत्री चढले. आणि तिथल्या लोकांना जाऊन त्यांनी दिलासा दिला, त्या लोकांना जाऊन मायेची ऊब दिली. अशा पद्धतीचा संवेदनशील आणि भावनाप्रधान मुख्यमंत्री हा महाराष्ट्र राज्याला लाभला. हे आमचं नाही, आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. तरुणांचं देखील भाग्य आहे, महिला भगिनींचं भाग्य आहे. आज जर तुम्ही चंपक मैदानावर आला तर 55,000 महिला त्या ठिकाणी जमलेल्या आहेत आपल्या भावाची वाट बघत. ज्या भावानं देशामध्ये पहिल्यांदा ऐतिहासिक निर्णय घेतला आणि प्रत्येकाच्या खात्यामध्ये रक्षाबंधनच्या अगोदर 3,000 रुपये जमा केले, अशा भावाचं दर्शन घेण्यासाठी, अशा भावाला आशीर्वाद देण्यासाठी 50,000 ते 55,000 महिला भगिनी आज चंपक मैदानावर गोळा झालेल्या आहेत. आणि म्हणून त्यांचा उल्लेख आम्ही संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून करतो. तुमच्या सगळ्यांच्या वतीनं आज या कार्यक्रमाला मुख्यमंत्री महोदय उपस्थित राहिले त्याबद्दल पालकमंत्री यांना त्यांना मनापासून त्यांना धन्यवाद देतो. या कार्यक्रमाचं उद्घाटन आपण केलं त्याबद्दल देखील धन्यवाद देतो. आणि जिमण साहेबांना विनंती करतो की तमाम जिल्ह्याच्या कुणबी समाजाच्या मार्फत आपण माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं रामभाऊ तुम्ही असेल आपण सत्कार करावा. साहेबा प्रातिनिधिक जरी सत्कार असला तरी जिल्ह्याच्या तमाम कुणबी समाजाच्या वतीनं जे जे माननीय लोकनेते शामराव पेजे साहेबांचा आदर्श मानतात, त्यांना आदर्श मानून काम करतात, त्या सगळ्यांच्या वतीनं केलेला सत्कार आहे आणि तो जिमण साहेबांनी करावा. तुमच्या
मुख्यमंत्री महोदयांच्या मनोगताच्या अगोदर मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो की निर्माण ग्रुपचे रत्नागिरीतले सगळे जे युवा उद्योजक आहेत, जे शिकलेत याच कॉलेजमध्ये, त्यांनी ही इमारत बांधली, त्या निर्माण ग्रुपच्या सर्व सहकाऱ्यांचा सत्कार माननीय मुख्यमंत्री महोदयांनी करावा एवढीच मी विनंती करतो. शामराव पेजे साहेबांच्या कुटुंबातले विकास पेजे आणि त्यांचे सर्व सहकारी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचा सत्कार करतायत. आणि शामराव पेजे साहेबांचे चिरंजीव पण साहेब इथे आहेत. अधीक्षक अभियंता आणि कार्यकारी अभियंता. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. छत्रपति शिवाजी महाराज की जय. भवानी, भारत माता की. सर्वांना नमस्कार. आजच्या या शामराव पेजे, लोकनेते शामराव पेजे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित या जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत, आमदार शेखर निकम, किरण सामंत, रवींद्र पाठक, संजय दराडे, सुजित जिमन, ऍडव्होकेट विलास पाटणे, रामभाऊ गराटे, राहुल पंडित, शशिकांत चव्हाण, प्रमोद नाईक, उपस्थित सर्व मान्यवर, व्यासपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवर आणि उपस्थित आपल्या या कॉलेजचे सर्व अधिकारी, पदाधिकारी आणि विद्यार्थी मित्रांनो, मी आजच्या या प्रसंगी आपल्याला सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. कारण मला आठवतंय की 1.25 वर्षापूर्वी याच मैदानामधून याचं भूमिपूजन झालं होतं आणि मी त्यावेळेस उदय सामंतजींना म्हणालो होतो, चांगली इमारत बांधा, लवकर बांधा, क्वालिटी आणि याच्यामध्ये वेळेमध्ये खूप आपण बचत करा आणि उद्घाटनाला मला बोलवा. त्याने ते बरोबर पाळलेलं आहे आणि उद्घाटनाला मी आलोय. मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. एखादी वास्तूचं भूमिपूजन होतं, परंतु उद्घाटनाला खूप बराच काळ लागतो. परंतु 1.25 वर्षामध्ये हे कॉलेज उभं करण्याचं काम आणि यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे गोर गरीब, दलित, पीडित, शोषित जनतेची आयुष्यभर सेवा करणारे आदर्श लोकनेते स्वर्गीय शामराव पेजे या आदर्श लोकनेत्याचं नाव या कॉलेजला देण्यात आलं. हे नक्की सगळ्यांसाठीच
आनंदाची, अभिमानाची आणि समाधानाची बाब आहे. खरं म्हणजे शामराव पेजे यांचं जीवन चरित्र इथं शिकणाऱ्या नव्या पिढीसाठी नक्कीच ऊर्जादायी आणि प्रेरणादायी ठरेल. कारण शेवटी आपल्याला कुणाची ना कुणाची तरी प्रेरणा, ऊर्जा आणि मार्गदर्शन लागतं. आणि म्हणजे असे तळागाळातल्या लोकांसाठी जेव्हा एखादं मोठं काम करतात, त्यांचं ते आपल्यात नसले तरी त्यांचं नाव अजरामर होऊन जातं. आणि मग अशा व्यक्तिमत्वांची आठवण, अशा व्यक्तिमत्वांची या नावाची इमारत होती आहे. खऱ्या अर्थाने एक मगाशी शेखर निकम यांनी सांगितले, चालतं बोलतं स्मारक आहे खऱ्या अर्थाने. आणि त्यांचं यथोचित स्मारक जे काय करायचं ते आपण नक्कीच पालकमंत्री महोदय जे काय शेवटी त्यांचं कर्तृत्व आणि कार्य जे आहे हे कायम लोकांच्या स्मरणात राहणार आहे. आणि मग एक आज चालतं बोलतं स्मारक करण्याचा प्रयत्न आज आपण इथं केलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने ज्ञानासोबत आपल्या युवा पिढीला या ठिकाणी आपल्या पायावर सक्षमपणे उभं राहण्यासाठी ही इमारत नक्की बळ देईल असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. कोकणातील विद्यार्थ्यांसाठी कॉलेज मोठा आधार ठरणार आहे. आणि म्हणून आपण सगळे म्हणतो आपला भारत देश हा तरुणांचा देश आहे, सर्वात युवा देश आहे. 65% पॉप्युलेशन हे 35%च्या पेक्षा कमी आहे. आणि म्हणून आपल्या देशाचं भविष्य उज्ज्वल आहे. आणि ते आजच्या विद्यार्थ्यांच्या म्हणजे तुमच्या रूपाने तुम्ही या ठिकाणी आहे. आणि ते भविष्य देखील, हे भवितव्य देखील तुमच्या हातात आहे. आणि म्हणूनच 2047 साली आपला भारत देश महासत्तेकडे गेला पाहिजे, महासत्ता झाला पाहिजे, अशा प्रकारचं संकल्पना आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलेली आहे. आणि म्हणून हे स्वप्न जे साकार करण्याची जबाबदारी जी आहे या तरुण पिढीवर आहे, तरुणाईच्या समर्थ खांद्यावर आहे. आणि म्हणूनच आज मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो. खरं म्हणजे आज आपण पाहतोय आपलं उद्योग मंत्री इकडे आहेत आणि आपलं राज्य जे आहे इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेलं आहे. आज आपण गेल्या 2 वर्षापासून, 2.25 वर्षापासून काम करतोय. मी जेव्हा दावोस मध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमला आम्ही अटेंड केलं त्यावेळेस पहिल्या वेळेस 1,37,000 कोटीचे एमओएस करारनामे साइन झाले आणि दुसऱ्या वेळेस 3.5 लाख कोटीचे करारनामे झाले. आणि एकूण आपल्याला सांगायला मला आनंद वाटतो 5 लाख कोटीचे आपली परदेशी गुंतवणुकीचे करारनामे आपल्या राज्यामध्ये झाले. ही फार मोठी बाब आहे. कारण शेवटी जो उद्योजक असतात त्यांना विश्वास लागतो, त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर लागतं, त्यांना सगळ्या सवलती लागतात. आणि म्हणून आपल्या इथे खूप मोठ्या प्रमाणात पोटेन्शियल आहे इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटसाठी. कनेक्टिव्हिटी आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, स्किल्ड मॅनपॉवरचं तर आता आपण म्हटलं की मगाशी शेखर निकम यांनी म्हटलं आणि उदय सामंत पण म्हणाले की आपलं राज्य जे आहे आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जसं आपण केलं तसं या ठिकाणी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना ही देखील आपण युवकांसाठी सुरू केली. जशी लाडकी बहीण तसा लाडका भाऊ यासाठी देखील आपण केलं. आणि आता 6,000, 8,000, 10,000 रुपये महिन्याला आज अप्रेंटिसशिप मिळणार आहे, स्टायपंड मिळणार आहे. आणि मग शासकीय, निमशासकीय, खाजगी जे काय उद्योग आहेत, संस्था आहेत त्यामध्ये आपल्या या लोकांनी म्हणजे 12वी असेल, डिप्लोमा असेल, डिग्री असेल, या सर्व मुलांना एक स्किलिंग या ठिकाणी मिळणार आहे. आणि स्किल डेव्हलपमेंट माध्यम आहे, स्टार्टअप आहे, असे अनेक जे आपले सरकारचे काही उपक्रम आहेत या माध्यमातून एक नवीन योजना म्हणजे प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. गोरगरीब, तरुण, बेरोजगार लोक जे आहेत त्यांना काम मिळालं, त्यांना ट्रेनिंग मिळाली तर येणारे जे इंडस्ट्री आहे त्यांना ट्रेन्ड मॅनपॉवर मिळेल, त्यांना स्किल्ड मॅनपॉवर मिळेल. आणि म्हणून ही योजना अतिशय पहिल्यांदा आपण आपल्या राज्यामध्ये करतोय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पण अतिशय लोकप्रिय झाली. त्याच्यामुळे अनेक लोकांच्या मध्ये पोटदुखी सुरू झालेली आहे, ती जाऊ द्या, त्यांचा इलाज आपण करू नंतर. पण मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ पण म्हणाले तर मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ पण आपण आणला. या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन, हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, हे सरकार गोरगरिबांचं आहे. आणि हे सरकारमध्ये उद्योजक आहेत, व्यापारी आहेत, सगळे जे लोक आहेत
या सगळ्यांसाठी आपण मोठमोठ्या योजना करतोय. आज मला सांगायला या ठिकाणी आनंद होतोय की आपण ज्या योजना, ज्या सवलती उद्योगाला दिल्या, ते उदय सामंतजींना मी सांगितलं, उद्योग आले तर नोकऱ्या मिळतील, पण उद्योग कधी येतील, त्यांना इथे सुरक्षित वाटेल, त्यांना इथे आपल्याला सवलती मिळतील, त्यांना रेड कार्पेट आपण देऊ तेव्हा येतील. आणि म्हणून सिंगल विंडो क्लिअरन्स असेल, अनेक सबसिडी असतील, ते देण्याचं आपण काम केलं. मागे मला माहित आहे कोका कोला कंपनीचं देखील आपण भूमिपूजन केलं. इथं रत्नागिरीत देखील 10,000 कोटीचं डिफेन्सचे साहित्य बनवणारा कारखाना उद्योग देखील इथं रत्नागिरीत येणार आहे MIDC मध्ये. त्याचा देखील आपल्या लोकांना फायदा होईल. आणि खऱ्या अर्थाने या इंजिनिअरिंगचे कॉलेजचं शिक्षण घेऊन इथून बाहेर पडणाऱ्या तरुणांच्या, युवकांच्या हाताला काम मिळेल आणि औद्योगिकरणाला चालना मिळेल, असा देखील विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. खरं म्हणजे सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणींना विविध औद्योगिक आस्थापनांमध्ये मगाशी मी म्हटल्याप्रमाणे संधी मिळणार आहे. त्याचा फायदा त्यांनी करून घ्या. मग या ठिकाणी मुद्दाम हेही सांगतो, जर्मनीने आपल्या महाराष्ट्र शासनाबरोबर करार केलाय. 4 लाख रोजगाराच्या संधी जर्मनीमध्ये उपलब्ध होत आहे. विविध सेक्टर मध्ये आपले केसरकर मंत्री आहेत, ते पुढाकार घेत आहेत आणि 4 लाख लोकांना, आपल्या तरुणांना जर्मनीमध्ये देखील नोकऱ्या मिळतील. चांगला पगार आहे आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला त्या लागू होतील. आणि म्हणून आपण अनेक पूर्णपणे या क्षेत्रामध्ये जे जे काही करता येईल ते आपण करतो. ड्रोन तंत्रज्ञानातून काम करण्यासाठी महाराष्ट्र ड्रोन मिशन तयार करण्यात आलाय. NAC NBA मूल्यांकनासाठी महाविद्यालयांना मार्गदर्शनासाठी परिस्पर्श योजना देखील आपण सुरू केली आणि राज्यातील 2000 महाविद्यालयांना याचा लाभ होतोय. आणि म्हणूनच यासाठी मुला मुलींना करिअरसाठी मोठी संधी आहे. मगाशी आपण म्हणालात, मी हेही सांगतो की बाळासाहेब आमचे शिवसेना प्रमुख सांगायचे, नोकऱ्या ठीक आहेत, नोकऱ्या तर मिळाल्या पाहिजे, परंतु नोकऱ्या मागताना नोकऱ्या देणारे हात पण तयार करा. हे सरकार अनेक लोकांना, हजारो, शेकडो, लाखो लोकांना नोकऱ्या देणारे हात निर्माण करतायत. त्यामध्ये सरकार पुढाकार घेते, उद्योग विभाग पुढाकार घेतोय. आणि म्हणूनच मगाशी आपल्या शेखर निकम म्हणाले की आपण मुलींची फी माफ केली 100%. खरं आहे, कारण आपल्याला मी सांगतो, एक अशी घटना घडली जी दुःखद घटना होती. मुलींना आपण 50% फी सरकार देत होतं, 50% पालक भरत होते, परंतु उच्च शिक्षणासाठी, तर उच्च शिक्षण घेण्यासाठी त्या मुलीच्या पालकांना 50% देखील भरता आले नाही. त्यामुळे त्या मुलीने आत्महत्या केली. आणि मग 12:30-1 वाजता ही बातमी माझ्या कानावर आली मीडियाच्या माध्यमातून. त्याच वेळेस मी उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना फोनवरून सांगितलं, सरकार आपल्या सरकारमध्ये मुलींना शिक्षणासाठी आत्महत्या करावी लागत असेल तर मग आपल्या सरकारचा उपयोग काय. आणि म्हणून आम्ही त्याच दिवशी ठरवलं, ज्यांना डॉक्टर, इंजिनियर, वकील जे व्हायचं, मुलींना जे हुशार आहे, टॅलेंट आहे, त्यांच्याकडे बुद्धिमत्ता आहे, अशा मुलींना 100% फी माफ करण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि तो लागू केला. आणि म्हणून आता जसं जसं मी म्हणालो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जशी आपण सुरू केली 1,500 रुपयापासून, सरकारची ताकद वाढली तर आणखी वाढेल. 2,000 होईल, 2,500 होईल, 3,000 होईल, 4च्या पुढे जाईल. आणि तसंच मी आपल्याला सांगतो, सरकारची ताकद वाढली तर नक्की माझ्या लाडक्या भावांचा देखील नक्की सरकार विचार करेल, एवढी ग्वाही आपल्याला मी या ठिकाणी देतो. शेवटी सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. आम्ही बोलणारे आहोत, देणारे आहोत, शब्दाला जागणारे आहोत, खोटं आश्वासन देऊन प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारे नाही. त्यामुळे जे बोलू तेच करू आणि नक्की आपल्याला सांगतो, जे होणार आहे तेच आम्ही बोलतो. आणि म्हणून विरोधकांना वाटत होतं ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फसवी आहे, खोटी आहे, चुनावी जुमला आहे, परंतु जेव्हा खात्यामध्ये पैसे गेले माझ्या बहिणींच्या, तेव्हा मात्र त्यांचे चेहरे पडले. आणि म्हणून काळजी करू नका, चांगलं शिक्षण घ्या, संधीचा फायदा करून घ्या. माझ्या बहिणी आहेत, मुली आहेत, मुलं आहेत, सगळे भाऊ आहेत. या सगळ्यांसाठी हे सरकार इथं कायमचं काम करणार आहे, चांगलं काम करणार आहे, तुमच्या पाठीशी उभं राहणार आहे.
आणि म्हणून आजच्या या इंजिनिअरिंग कॉलेजच्या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. मगाशी रत्नागिरी आपले कोल्हापूरचे वकील मंडळी मला मिळाली, भेटली. त्यांच्या फोनवर मी त्या दिवशी संपर्क साधला होता आणि मी सांगितलं होतं मुख्य न्यायाधीशांच्या सोबत बोलेन. झेंडावंदन आपलं स्वातंत्र्य दिनाचं 15 ऑगस्टच्या कार्यक्रमाला मला देखील हायकोर्टला जावं लागत असतं आणि ते आपल्या मंत्रालयात येत असतात मुख्य न्यायाधीश. मी त्यांच्या बरोबर चर्चा केलेली आहे. मुख्य न्यायाधीश देखील या बाबतीमध्ये सकारात्मक आहेत, कारण मी जे बोलतो ते करतो. मी आश्वासन त्यांना दिलं होतं आणि म्हणून या सर्व रत्नागिरी बार असोसिएशनचं देखील मनापासून मी अभिनंदन करतो. आणि सर्व विद्यार्थी जे आहेत त्याचबरोबर या ठिकाणी एक सर्व स्टाफ आहे, प्राध्यापक आहे, सगळ्यांचं मनापासून मी कौतुक करतो. पालकमंत्र्यांचं मनापासून अभिनंदन, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन. कारण अतिशय देखणी बिल्डिंग उभी राहिलेली आहे. कारण आपण ठरवलं की आपण काय करू शकतो. आता मला वाटलं होतं 3-4 वर्ष तरी लागतील, पण सव्वा वर्षामध्ये ही इमारत उभी झाली. त्याचं इंजिनिअरिंग आर्किटेक्चर अतिशय उत्तम आहे आणि आपल्या जांभळ्या दगडातून त्याची घडणावळ झाली आहे. त्याबद्दल जे निर्माण कन्स्ट्रक्शनने चांगल्या वास्तूचं निर्माण केलेलं आहे आणि त्यामुळे अशा निर्माण करणाऱ्या लोकांचं मनापासून मी अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.